सातपुड्यात होळी सणाचा उत्साह हा केवळ एका दिवसाचा नसतो, तर अख्खा महिना त्याच नादाचा कैफ असं म्हणतात असतो. पारंपरिक होळी नृत्यासोबतच होळीची पारंपरिक गाणी म्हणत हा चैतन्याचा जागर सुरू असतो. निसर्ग देवतेला साथ घालणारं इलोरी पिलोरी हे गाणं म्हणत होळीसोबतच येणाऱ्या वसंत ऋतूच्या आगमनाचं स्वागत करण्यात येतं. होळी बाय लाकडे करायला जाते फॉरेस्टमध्ये, तिथे फॉरेस्टवाले तिला त्रास देतात. बाजाराला जाते, तिथे सावकार वाणी सावकार जे असतात ते तिला लैंगिक अत्याचार करतात किंवा काही अशा प्रकारचे जे अत्याचार होत असतात त्याचं वर्णन या लोकगीतामध्ये आलेलं आहे. गावपाड्यात होळी गाण्याच्या निमित्तानं आदिवासी आपल्यावरील अन्याय दूर करून आमचे रक्षण कर अशी प्रार्थना या महिला गाण्यातून करत असतात. होळी मातेला घातलेलं गाऱ्हाणं अशी या गाण्याची रचना असते. इलुडी पिलुडी, इलुडी पिलुडी म्हणजे वृक्षांना नवीन आलेलं पानं. वसंत चालू झालेला असतो, त्याच्यामध्ये वृक्षाचे पानं गळून नवीन कोवळी पानं आलेले असतात आणि आंबा आणि महूचे फुलं आणि कडुलिंबाचे फुलं म्हणजे फुललेले असतात आणि त्याच्यामुळे ते संपूर्ण आसमंत दरवून गेलेला असतो. जे जे अमंगल ते ते दहन व्हावं असा संदेश देणाऱ्या या होळी उत्सवाच्या निमित्तानं सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये आदिवासी महिलांची लोकगीतं घुमत आहेत. पण या निमित्तानं आदिवासी बोलीचे हे साहित्यधन लिखित होऊन संवर्धन होण्याची गरज अभ्यासक व्यक्त करतायत. प्रशांत परदेशी, झी मीडिया, नंदुरबार. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.